मेथीची भाजी साफ करताना काही गृहिणी मेथीची शेवटची मुळं काढून टाकतात. तर ही मेथीची मुळं काढून टाकायची गरज नाही. या मुळांमध्ये जास्त विटॅमिन्स असतात. आता इथे मी थोडीशी मुळं काढून घेतली आहेत. ही मेथी हलकी हलकी झटकून घ्यायची आहे, त्यामुळे मेथीची सालं आहेत थोडीफार निघून जातील. आता ही मेथी मी 2 भागामध्ये पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. मेथीला चांगली 4 ते 5 वेळ पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. त्यामधली माती आणि सालं सगळी निघून जाण्यासाठी आपल्याला 4 वेळ धुणं तरी गरजेचं आहे. भाजीमधलं पाणी निथळून काढायचं नाही. भाजी उचलून आपल्याला दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवायची आहे, कारण निथळून काढलं तर ही जी माती आहे ती भाजीमध्येच राहील. अशा प्रकारे जोपर्यंत माती दिसत आहे तोपर्यंत आपल्याला भाजी धुवून घ्यायची आहे. आता हे 5वा वेळ पाणी घेतलं आहे, त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि भाजी चांगली त्यामध्ये धुवून घ्यायची आहे. आता या मिठाच्या पाण्यामध्ये फक्त मेथीची सालं दिसत आहेत, माती नाही आहे, म्हणजे भाजी आपली छान धुवून झालेली आहे. खूप सुंदर सफेद धोप अशी भाजी आपली धुवून झालेली आहे. चाळणीमध्ये निथळत ठेवायची आहे, नंतर चिरून घ्यायची आहे. अशा प्रकारे पालकसुद्धा आपल्याला 4 वेळ पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता शेवटचं मिठाचं पाणी करून एक एक पान आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पान खोलून धुवायचं आहे. एक एक पान आपल्याला खोलून धुवायचं आहे. एकदम स्वच्छ असा पालक धुवून झालेला आहे.
मुळ्याची भाजी धुताना मुळा आणि पानं वेगळी करून घ्यायची आहेत. याच वेळेला खराब असलेली पानं पण आपल्याला काढून टाकायची आहेत. तीन ते 4 वेळ पाणी बदलून आपल्याला मुळ्याची भाजी धुवून घ्यायची आहे. पाचव्या पाण्यामध्ये मीठ घातलं आहे. मुळ्याची वरची साल काढून घ्यायची आहे. याच पाण्यामध्ये मुळ्याची पानं मी घातलेली आहेत. एक एक पान खोलून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. शेतामधल्या मळ्यापासून शहरात आपल्यापर्यंत पोचेपर्यंत भाजीचा प्रवास खूप मोठा असतो. खूप जीवजंतू त्यामध्ये असू शकतात. त्यामुळे खूप काळजीपूर्वक भाज्या धुवायच्या आहेत. नाहीतर हेल्दी असणाऱ्या पालेभाज्या आपल्याला अनहेल्दी ठरू शकतात. पालेभाजीच काय, कोणतीही भाजी स्वच्छ धुणं गरजेचं आहे. स्वच्छ न धुतलेल्या पालेभाज्या खाल्ल्यामुळे आपल्याला पोटदुखी, जुलाब असे आजार होऊ शकतात. त्यामुळे काळजी घ्या आणि भाज्या स्वच्छ धुतल्याशिवाय भाजी बनवू नका.